पव्या पुढची बातमी पुण्यात हेल्मेट सक्तीला विरोध होतोय तसाच विरोध हेल्मेट वापरण्यावरनं दक्षिण मुंबईतील खेतवाडी आणि गावदेवी भागातील नागरिकही करतायत या नागरिकांच्या हेल्मेटच्या विरोधाला आमदार मंगल प्रभात लोढा यांनी पाठिंबा दिलाय नागरिकांचं म्हणणं आहे की हायवे किंवा मुख्य मार्गावरती हेल्मेट वापरणं योग्य आहे परंतु छोट्या चिंचोळ्या रस्त्यावरती हेल्मेटची गरज काय असा प्रश्न आता इथले नागरिक विचारत आहेत लोकांच्या सोयीसाठी छोट्या रस्त्यावरनं हेल्मेट वापरायला सूट द्यावी अशी मागणी आमदार मंगल प्रभात लोढा यांनी केली आहे तर हेलमेट वापरा चाडून पुलिस कमाई करत असल्याचा आरोप नागरिक केला या विषयी आमदार मंगलप्रभात लोढा आणि नागरिकांशी आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांनी संवाद साधला ऐकवत हमने उनसे इतनी रिक्वेस्ट की थी कि जो छोटी-छोटी गलियां हैं वहां पे स्कूटर मोटरसाइकिल की स्पीड भी 10-15 किलोमीटर से ज्यादा नहीं होती है वहां पर हेलमेट की सख्ती करने का क्या क्या अर्थ होगा हेलमेट के लिए मेन रोड्स और हाईवे पे सख्ती करते हैं उसके हम समर्थक हैं लोगों की सिक्योरिटी के लिए जरूरी है पर केवल पुलिस की इस तरह के बर्ताव को लोग बहुत अच्छा नहीं समझ रहे हैं और मेरी सरकार से निवेदन है पुलिस से भी निवेदन है कि महिलाएं अपने बच्चों को छोड़ने के लिए स्कूल तक जाती हैं लोग मंदिर तक जाते हैं लोग अपने दुकानों से घर पे जाते हैं खाना खाने के लिए ऑफिस से जगह पर जाते हैं तो ऐसे छोटी छोटी रोड्स के ऊपर लोगों पे फाइन करना स्कूटर की चाबियां निकाल के ले जाना उनको भगाना ये सब बहुत अच्छी बात नहीं है पुलिस को इसके बारे में पुनर्विचार करना चाहिए पुण्यात हेल्मेट वापरणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे मुंबईत असा प्रकार नसला तरी सुद्धा दक्षिण मुंबईतल्या खेतवाडी आणि मुंबादेवी असेल किंवा गावदेवी असेल या भागामध्ये हेल्मेट वापरणं बंधनकारक आहे आणि त्यामुळे इथले जे रहिवाशी आहेत हे परेशान असल्याचं त्यांचं म्हणणं आहे कारण की गल्ली बोळा ज्या पद्धतीनं ज्यावेळेस टू व्हीलर वापरली जाते त्यावेळेस हेल्मेट वापरायला नको हायवेच्या ठिकाणी हेल्मेट वापरता येईल मला सांगा का तुमचा विरोध केला जातो इथे आमचा विरोध असा आहे खरे की आम्हाला जो व्यापारी जो सबसे साउथ बॉम्बे में जो सबसे गीच एरिया है ये हमारा ये सब सबसे गीच एरिया करके यहाँ पर जो हमारी दुकान और हमारा रहने का और दुकान हमारी पास पास में होती है और ये जो ट्रैफिक हवालदार है जो हाईवे पे खड़े होना चाहिए वो हाईवे पे नहीं रह के गली के अंदर छुप के रह, खड़े रहते हैं और जैसे ही कोई हमारी बच्ची औरतें जो हमारी निकलती बाहर निकलती है उनको जाके वो ट्रैप करते करके कि आप ये पैसा भरो भरो फाइन बरो। जो फाइन पहले सौ रुपया था अभी गवर्नमेंट ने पांच सौ रुपया कर दिया अभी इन्होंने एक कमाई का जरिया इन्होंने ये ढूंढ लिया करके पुलिस ने और प्रशासन ने मिलकर ये पूरा जरिया बना दिया कमाई का बंद होना चाहिए लेकिन जिस तरह से हम देखते हैं सेफ्टी के हिसाब से हेलमेट मतलब यूज करना चाहिए ऐसा गवर्नमेंट का मायना है बात सही है हाईवे पे जाना हो तो आपकी बात सही है लेकिन इधर तो कोई सेफ्टी की जरूरत नहीं इधर तो पब्लिक पैदल भी नहीं चल चल पा रही है तो उधर उसमें हेलमेट की कहा जरूरी है न मंगल ने अच्छा इधर हमारे मार्केट वालों को इकट्ठा करके परसों मीटिंग भी किया था उसमें ऑफिसर लोग भी आए थे उन लोगों ने अभी बोला है कल से वापिस उन लोगों ने पकड़ना चालू कर दिया है वापस ये लोग चुपके से खड़े खड़े रहते हैं कल भी हमारे लोगों को कोई बहुत लोगों ने फाइन भी भरा है ये नहीं होना चाहिए व्यापारी हम लोग सब आपस में बैठे हैं छोटा एरिया है ये तो कुछ इतनी जरूरत भी नहीं हेलमेट की यहाँ पे हम देख सकते हैं कि गलियों में किस तरह से परेशानी आती है अरे बहुत परेशानी कर रहे हैं मैं बोलता हूँ ट्रैफिक पुलिस अब सिग्नल पे खड़ी भी नहीं रहती है और छुप के खड़ी रहती है फिर पकड़ते हैं सिग्नल तोड़ते हैं उनको तो ड्यूटी है उनका सिग्नल पे खड़ा रहना ताकि कोई सिग्नल नहीं तोड़े लेकिन पुलिस वाले ट्रैफिक पुलिस वाले सिग्नल के बाहर छुप के खड़े रहते हैं और फिर बाद में पैसे का ये तो इतना जरिया किया है उन्होंने और क्या किया है कशा पद्धति हेलमेट शक्ति जी हैलमेट हेलमेट वर्ती जरी बंधनकारक तरी बंधनकार कुठेतरी ज्या पद्धतीनं हायवे असेल आणि इतर ठिकाणी असेल त्या ठिकाणी हेल्मेट वापरायला परवानगी असावी त्या तिथे बंधनकारक केलं तरी जाऊ शकतं पण ज्या पद्धतीनं काही काही रस्ते असतील जे छोटे रस्ते असतील त्या ठिकाणी मात्र हेल्मेट जे आहे ते वापरता येऊ नये अशा प्रकारची मागणी या नागरिकांची आहे सरकार मात्र यावरती अजून निर्णय घेताना दिसत नाही आणि कुठेतरी जे इथले पोलीस हवालदार असतील हे अशा पद्धतीनं गैरवापराने कमाई करत असल्याचा आरोप या नागरिकांनी केलेला आहे कॅमेरामॅन चरण मार्गम काळे टीव्ही नाईन आणि पुण्यातील हेल्मेट सक्तीच्या विरोध जो आहे तो काही थांबत थांबत नाहीये पुणे पोलिसांनी गल्ली बोळा दंड वसूल न करता हेल्मेट वापराच्या प्रबोधनावरती भर द्यावा असं मत पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी व्यक्त केलं त्याचबरोबर पुणे पोलिसांनी कारवाई करावी परंतु अतिरेक करू नये अशा कानपिचक्याही त्यांनी पुणे पोलिसांना दिल्यात हेल्मेट सक्तीचा कोर्टाचा निर्णय असल्यामुळे त्यांच्या विरोधात आपण जाऊ शकत नाही असंही ते म्हणाले हेल्मेटच्या संदर्भात जुन्या काळी याची चर्चा सुरू झाली तेव्हा दृष्ट्या ते अडचणीचं होतं आणि म्हणून मी त्यावेळेला म्हणायचो की आपण त्याची सक्ती करू नये म्हणून पण आज अशी परिस्थिती आहे की राज्यामध्ये हजारो माणसं अपघातात मरत आहेत एकट्या पुणे शहरात सावधारण पावणे तीनशे लोक ही डोक्याला इजा होऊन मेली आहेत आणि अडीचशे लोकं जिल्ह्यात मिळेल एका वर्षात आकडा पाच सहाशेच्या वर आज वाहनांचा स्पीडही वाढला आहे आणि त्यामुळे नॅशनल हायवे आणि स्टेट हायवे इथे हेल्मेट हे कंपल्सरीच केलं पाहिजे आणि आता ते माणसाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे